या ठिकाणी निखिल सूर स्ट्राइकला नॉन स्ट्राइकला राज तोडणकर पहिलं षटक हाताळतोय. ईशांत विशाल पंचांच्या उजव्या बाजूने गोलंदाजीला सुरुवात करेल. पाहूया पहिल्या पॉवर प्ले षटकाचा खेळ. इथे किती धावांचा मनोरा रचला जाईल. निखिल सुरे पहिला चेंडू इथे हवेमध्ये पाहायला मिळतोय. नोचा इशारा पंचांकडून येतोय. अतिरिक्त धावसंख्येने धावसंख्येचा श्री गणेशा केला जातोय. पाहूया विशाल पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरून निखिल साठी पुढचा चेंडू घेऊन पाहूया. फुलटॉस चेंडू दिला गेलाय. चेंडू पाठवला गेलाय. इथे नोचा इशारा येतोय. 9+4 म्हणजे 5 धावा. आता मात्र गोलंदाज कुठेतरी सुरुवातीपासूनच चुकताना दिसतोय आणि ही चूक आपल्याला महागडी ठरू शकते. कारण इथे अनेक अशा धावा उभारल्या जाऊ शकतात. त्या धावा रोखायच्या असतील तर येणाऱ्या चेंडूवरती समोरच्या फलंदाजाला रोखून धरावं लागेल. पाहूया पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरून इथे विशाल आणि निखिलच्या बॅटमधून येतोय आणखीन एक खणखणीत GPL चौकार. अतिशय सुंदर अशी धावसंख्या उभारली जाते. सुरुवातीपासूनच आक्रमकता इथे घेतली गेले आणि काल या ठिकाणी आपण खेळ पाहत असताना प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघ सगळे सामने या ठिकाणी प्रथम फलंदाजी स्वीकारले आणि सुंदर असा खेळ करत पुढच्या सामन्यासाठी पात्र ठरलेत. आणि पाहूया पुढच्या चेंडूचा खेळ. पुन्हा एकदा निखिलसाठी पुढचा चेंडू. हा चेंडू देखील जातोय सीमारेषा पार. येतोय आणखीन एक चौकार. इथे मात्र धावसंख्येमध्ये बदल घडताना दिसतोय. धावसंख्या 14 वरती. पाहूया पुढच्या चेंडूचा खेळ. पुन्हा एकदा निखिल आणि हा चेंडू मात्र पंचांनी वाईडचा इशारा दिलाय. अतिरिक्त एक धावसंख्येशी जोडली जाईल. अतिरिक्त चेंडू इथे गोलंदाजाला रोखणं गरजेचं आहे. पाहूया पुढचा चेंडू विशालचा. पुन्हा एकदा येतोय वाईडचा इशारा. इथे मात्र दिशाहीन गोलंदाजी. दिशा चुकले गोलंदाजाची आणि वारंवार इथे खराब चेंडू हाताळतोय. समोरच्या संघाला अतिरिक्त स्वरूपात धावा देतोय आणि त्याचा फायदा प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाला होताना दिसतोय. पुन्हा एकदा फलंदाजीसाठी निखिल. पाहूया येणाऱ्या चेंडूवरती चौकार येतोय की गोलंदाज त्याला रोखून धरतोय आणि हा हटके फटके सुंदर फटका खेळला होता. तितकंच सुंदर असं क्षेत्ररक्षण देखील पाहायला मिळतंय. निर्धाव चेंडू या वेळेला आपण पाहतोय. हा चेंडू निर्धाव सोडवल्यानंतर पुन्हा एकदा विशाल गोलंदाजी मार्क वरून समोरचा हा चेंडू मात्र पुन्हा पाठवला जातोय चौकाराच्या दिशेने. निखिलच्या माध्यमातून आक्रमक अशी खेळी पाहायला मिळते. अजूनही इथे पंच इशारा देत आहेत फलंदाजाला किती चेंडू शिल्लक आहेत आणि त्या चेंडूंवरती आणखीन धावा उभारण्याची सुवर्ण संधी ही निखिल समोर असेल. पाहूया या संधीचं सोनं करेल का निखिल सुरे उर्फ निकू या नावाने प्रसिद्ध असलेला हा फलंदाज. पुन्हा एकदा येतोय हटके फटके. आणखीन एक दणदणीत चौकार. या चौकारानिशी आता मात्र धावसंख्या पोहोचले 24 वरती. अतिशय सुंदर असा खेळ. इथे पॉवर प्लेचं षटक आहे. विशाल याला मात्र चांगल्या पद्धतीने झोडपून काढलंय. अतिशय महागडं असं षटक ठरण्याची दाट शक्यता आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा येतोय खणखणीत चौकार. पहिल्या षटकाची इथे सांगत होते आणि धावसंख्या झाली ती बिनबाद 28 धावा. हॅलो धन्यवाद DJ धन्यवाद. या ठिकाणी जाऊया आता आपण गोल्डन षटकाच्या दिशेने. गोल्डन षटक हाताळण्यासाठी येतोय मोहीन काझी आणि समोर असेल तो राज तोडणकर. एका साईडला फलंदाज आक्रमक आहे तर दुसऱ्या साईडला गोलंदाज. पाहूया कोण कुणाला पडतंय भारी. या गणपतीपुळ्याच्या मैदानावरती सामना रंगलाय अतितटीचा. इथे आदिष्टी बॉयज वर्सेस प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स. दुसरं षटक घेऊन गोलंदाज आणि ते पहिला चेंडू वाईट स्वरूपातला +1 अशा 2 धावा मिळत आहेत. 2 धावा. पहिला चेंडू गोलंदाजाने खराब चेंडू हाताळलाय त्यावरती 1 एक्स्ट्रा धाव आले म्हणजे 2 धावांची भर हा चेंडू देऊन जातोय. थोडंसं क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातोय.
एकूण 4 धावा इथे नोंदवल्या जातील आणि त्या दरम्यान येतोय आणखीन एक 9+4 एकूण 5 धावा. 5 म्हणजेच काय तर 10 धावा इथे नोंदवल्या जात आहेत. कारण गोल्डन षटक आहे, याच षटकामध्ये फलंदाजाला एक सुवर्ण संधी असते. पाहूया मोहीनचा पुढचा चेंडू. इथे वाईटचा इशारा येतोय. पुन्हा अतिरिक्त 1 धाव खर्च केल्यानंतर इथे 2 धावांची भर देऊन जातोय हा चेंडू. कुठेतरी दिशा चुकते गोलंदाजाची आदिष्ट बॉयज संघाकडून आणि हा चेंडू मात्र सुंदर चेंडू हाताळला गेलाय. चेंडू जाईल 2 धावांसाठी. एकूण 4 धावा इथे ग्राह्य धरल्या जातील. गोल्डन षटक हाताळतोय मोहीन काझी आणि त्यावरती आक्रमकता दाखवली जाते राज याच्याकडून. अतिशय सुंदर अशी धावसंख्या उभारण्याचा विचार मनामध्ये आहे आणि त्या दरम्यान इथे मात्र पाहूया विकेट पाहायला मिळते आणि 5 धावा इथे आता मात्र मायनस मध्ये जाताना दिसतील ते प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाच्या. कारण गोल्डन षटकाचा खेळ चालू आहे, त्याच्यामध्ये जो नियम आहे त्या नियमाचं पालन इथे केले जाणार आहे. हॅलो, धन्यवाद डीजे. धावसंख्या आपण पाहतो इथे नोंदवली गेली ती 43 धावा आणि त्यानंतर मैदानात दाखल होतोय तो श्रेयस मांजरेकर. याने देखील कालच्या दिवसामध्ये अतिशय सुंदर असा खेळ आपल्या संघासाठी केलाय. तोच श्रेयस मांजरेकर इथे वनडाऊनच्या स्वरूपात दाखल झालाय. पाहूया मोईन काझीचा पहिला चेंडू कशा पद्धतीने खेळतोय. पहिला चेंडू इथे निर्धाव स्वरूपामध्ये जाताना दिसतोय. त्यानंतर पाहूया येणाऱ्या चेंडूवरती किती धावांचं भर देतोय हा फलंदाज आणि हा चेंडू मात्र पाठवला जातोय चौकाराच्या दिशेने. आता मात्र श्रेयसच्या बॅटमधून आलेला हा पहिला चौकार. पाहूया असे किती चौकार त्याच्या बॅटमधून आपण पाहणार आहोत. त्या दरम्यान सुंदर असं क्षेत्ररक्षण घडतंय. इथे मात्र आणखीन एक चेंडू निर्धाव स्वरूपामध्ये येताना दिसतोय. पाहूया पुढचा चेंडू इथे श्रेयससाठी आणि हा चेंडू टॅप करण्याचा प्रयत्न. इथे मात्र गोलंदाज स्वतः क्षेत्ररक्षण करतोय. गोल्डन षटक इथे समाप्त होतोय. एकूण धावसंख्या पोहोचले 51 धावा. 5 मायनस करून हॅलो, धन्यवाद डीजे. या ठिकाणी आज आपण साऊंड ऐकतो. लंबोदर साऊंड गणपतीपुळे तुषारजी माने यांच्या माध्यमातून इथे साऊंड व्यवस्था दिली गेली. त्यांचे देखील मनपूर्वक असे आभार. आपण जाऊया तिसऱ्या षटकाच्या दिशेने. इथे निखिल सारंग दाखल होतोय गोलंदाजी मार्क वरती. समोर आहे तो पुन्हा एकदा चौकार असा बादशाह निखिल सुरे. पाहूया तिसऱ्या षटकाचा पहिला चेंडू. इथे मात्र ग्राउंड शॉट आपण पाहतोय. सुंदर क्षेत्ररक्षण अमोल कळबटे याच्या माध्यमातून इथे क्षेत्ररक्षण केलं जातंय. पहिला चेंडू निर्धाव स्वरूपातला. त्यानंतर पाहूया पुढच्या चेंडूवरती किती धावांचं योगदान देतोय आणि हा चेंडू मात्र डेड स्वरूपातला डिक्लेअर केला जातोय. पाहूया या षटका दरम्यान किती धावा उभारल्या जातील निखिलच्या माध्यमातून. आणि हा चेंडू मात्र सुंदर चेंडू होता, परंतु पंचांनी ते व्हाईटचा इशारा दिलाय. अतिरिक्त 1 धाव पुन्हा एकदा धावसंख्येमध्ये जोडली जाते. अतिरिक्त धावांची भर वारंवार दिली आणि आता मात्र चुकलाय. इथे फलंदाजाला वाटलं होतं की व्हाईट स्वरूपातला चेंडू असेल, परंतु चेंडू लेग स्टिक वरती येऊन आदळलाय आणि निखिल याचा खेळ संपवलाय. आणखीन एक विकेट पाहायला मिळते.